राज्यावरील अवकाळीचं संकट अद्यापही कायम आहे। 2 दिवस वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देण्यात आलाय। आज सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे। मराठवाडा विदर्भात वादळी पावसाचा तडाखा बसल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे। कारण मागच्या 3 दिवसांपासून मराठवाड्यातला त्याचबरोबर राज्यातल्या काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय। तर आजही जालना, अमरावती, सांगलीमध्ये गारपीट झाल्याचं पाहायला मिळतंय। काही ठिकाणी अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय, काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट झाले आणि या सगळ्याचा पिकांवर परिणाम होताना पाहायला मिळतोय। मराठवाड्यात तर मागच्या 15 दिवसांपूर्वी सुद्धा अवकाळीचा तडाखा बसलेला होता। त्यानंतर मागल्या 3 दिवसांपासून मराठवाड्यातल्या जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये अवकाळीचा तडाखा बसलेला आहे। तिकडे विदर्भात सुद्धा अनेक ठिकाणी आपण बघतोय कशा पद्धतीनं गारपीट झालेली आहे। पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये गारपीट झाल्याचं पाहायला मिळतंय।